तुझा आणि तुझ्यासाठी शब्द सारे खोटे, खरी फक्त क्वचित कधी बिलगणारी बोटे, बिलगणारी बोटे तीही बिलगुन सुद्धा दूर, खोल खोल भुयारात कणणारे सूर, दूर दूरच्या ओसाडीत भटकणारे पाय, दूर दूरच्या ओसाडीत भटकणारे पाय, त्वचे मागील एकाकीपण कधी सरते काय? आज सरे मम एकाकीपण, आज सरे मम एकाकीपण, आज सरे मम एकाकीपण, तेजोमय हो अवघे जीवन, तेजोमय हो अवघे जीवन, तेजोमय हो अवघे जीवन, आज सरे मम एकाकीपण, आज सरे मम एकाकीपण। उजळीत फुलवीत चराचराला, उजळीत फुलवीत चराचराला, हृदयी अजिर विराज उदेला, उजळीत फुलवीत चराचराला, हृदयी अजिर विराज उदेला, श्रांत विकल मम या जीवाला, श्रांत विकल मम या जीवाला, तेजतयाचे दे संजीवन, तेजतयाचे दे संजीवन, तेजतयाचे दे संजीवन, आज सरे मम एकाकी पण, आज सरे मम। सुवर्ण आरुण प्रकाश पसरे, सुवर्ण आरुण प्रकाश पसरे, हृदयीचे उजळले कोपरे, सुवर्ण आरुण प्रकाश पसरे, सुवर्ण सुवर्ण आरुण प्रकाश पसरे, हृदयीचे उजळले कोपरे, तम दुःखाचे अखिल ओसरे, तम दुःखाचे अखिल ओसरे, चित्ती स्फुरले सुंदर गायन, चित्ती स्फुरले सुंदर गायन, आज सरे मम एकाकीपण, आज सरे मम एकाकीपण, तेजोमय हो अवघे जीवन, आज सरे मम। असेच या पुढती ही देवा, देवा असेच या पुढती ही देवा, वियोग अपुला कदा न व्हावा, असेच या
कधी मला दिनकर द पाटील यांनी राम राम पावणं या आपल्या चित्रपटात दिली, पण चित्रपटासाठी गाणी कशी लिहावीत याचा वस्तुपाठ मात्र भालजी पेंढारकरांनी मला दिला. भालजींच्या एका चित्रपटात चिंतामणराव कोल्हटकर काम करत होते. त्या सुमाराला मी मामा वरेरकरांकडे लेखनिक म्हणून जात होते. तिथं कोल्हटकरांशी माझा परिचय झाला. कोल्हटकरांना काय वाटलं कोण जाणे, त्यांनी भालजींकडे माझी शिफारस केली. नुकतीच एम ए झालेली एक मुलगी आहे, हौशी आणि होतकरू आहे, कविता बिविता करते, द्या तिला एखाद्या चित्रपटाची गाणी लिहायला. तेवढ्या शिफारशीवर भालजींनी मला कोल्हापूरला बोलावून घेतलं आणि त्यांच्या चित्रपटाची गाणी लिहायला सांगितलं. संगीत दिग्दर्शक होते दत्ता डावजेकर. बाबांचा म्हणजे भालजींचा स्टुडिओ सुरेख होता, राहण्याची व्यवस्थाही चांगली होती, पण मला काही केल्या गाणी जमेनात. डावजेकरांना चालीबद्दल विचारलं तर ते म्हणाले, तुम्हाला हवं ते मीटर घेऊन तुम्ही गाणी लिहा, आम्हाला काय, पोस्टकार्डावरच्या मजकुरांना सुद्धा आम्ही चाली लावतो. मी प्रयत्नांची शिकस्त केली, पण मला गाणी जमेनात. मी रडकुंडीला येऊन शेवटी भालजींना म्हटलं, मला हे प्रकरण जमणार नाही, मी आपली पुन्हा मुंबईला जाते. भालजी हसून म्हणाले, झालं, इतक्या सुरुवातीलाच एवढी निराशा, अहो आहे काय अवघड ह्या कामात, काहीतरी ललला डडडा गुणगुणत राहा, आपोआप शब्द सुचतील, ओळी जुळत राहतील. ध्यानात ठेवा, सिनेमाची गाणी अगदी सोपी हवीत, तुमचं ते वाङ्मय साहित्य सारा विसरा, अगदी रोजच्या साध्या बोलायच्या भाषेत, जणू आपणच एकमेकांशी बोलतोत अशा भाषेत लिहा बघू, काही सुचेल, आपोआप सुचेल. भालजींचे ते शब्द मी आयुष्यभर ध्यानात ठेवलेत. गाणी अवघड नकोत, सोपी हवीत, मुखडा सोपा, शब्द लोकांना सहज कळतील असे. काय बाय सांगू कसं सांगू, मलाच माझी वाटेला काही तरी होऊन गेले. काय बाय सांगू कसं सांगू, नव सांग सांग सांगाव सांग, नव सांग सांग सांगाव सांग, चाललीस तुरु तुरु अडी न गमनी धरू, सांग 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 नव सांग, नव सांग सांगाव सांग, नी नग हसू अर गोडवानी नग हसू, नाव गाव नग पुसू, थांब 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 जरा थांब. दाटून कंठ येतो, दाटून कंठ येतो, कोठात येई गाणे जा आपुल्या.
कंठ येतो रेशमाच्या रेखानी लाल काळा धाग्यानी कर्नाटकी कशी दामी का